डेकर या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। मी रश्मी। आज आपण बघणार आहोत वॉल आर्ट। त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे मॅगी पॅकेट, सीजर, ग्लू, पेन्सिल, कटर, मार्कर। ही एक डिअरचं चित्र आहे। हे मी गूगल इमेजवरनं डाउनलोड करून प्रिंट काढली आहे त्याची आणि कट करून घेतलं आहे। आणि एक आपल्याला हे प्लायवूडचा बोर्ड आहे। तुम्ही या जागी कॅनव्हासही वापरू शकता किंवा कार्डबोर्डची फ्रेमही बनवू शकता। कार्डबोर्डची फ्रेम कशी बनवायची त्याचं लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तुम्ही तिकडे जाऊन मॅगी पॅकेट कट करून घेऊया आणि त्याच्यावरती हे जे डिअरचं चित्र आहे ते आपण प्रेस करूया। शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि खाली जे घंटा बेल दिसतो तिकडे जाऊन प्लीज क्लिक करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन मिळाल्यानंतर माझा व्हिडिओ बघू शकाल। स्टे क्रिएटिव्ह। बाय।